पण योगी बघ, आत्ता बोलताना तू म्हटलं की त्या ट्रिपला गेलास पहिल्यांदी, तिथे माणसं होती, सगळे टुरिस्ट एकत्र होते, तेच तेच प्रश्न यायचे, रिपिटेशन्स व्हायचं. तर एकट्यानं काहीतरी शोधायचं म्हणून गेलास, पण पुन्हा हजारो माणसं भेटली तुला या सगळ्या प्रवासामध्ये. ऑर्फनेजला खूप वेळा गेला तू, अनेक देशामध्ये गेला. तर ही भावना आहे की तिथे जायचं, सेवा करायची त्या लोकांची. लहान मुलांबरोबर अनेक वेळा तू राहिला. हे हे कसं काय झालं सगळं? जेव्हा मी जास्त फिरायला सुरू केलं, जेव्हा सायकलवर निघालो किंवा ते साऊथ अमेरिकाचा मोटरबाईकचा ट्रिप होता, तेव्हा असं लक्षात यायचं की जे लोक प्रश्न विचारताय ते चांगलं आहे. ते म्हणजे ते त्या लोकांच्या मनात ते विचार करताय की हे काय ते काय, आणि त्यांचे ते भय आहे, स्वतःच्या मध्ये त्यांचे जे भय आहे ते तुम्हाला सांगताय की तुम्ही असं कसं करता. म्हणजे त्यांच्यात ते भय आहे की मी नाही करतोय कारण मला हे सगळं वाटतं की इथे मला हे होणार, चोरी होणार. हो. त्यांचे जे प्रश्न असतात त्यांच्यामध्ये त्यांचे भय दिसून येतात. तर मी म्हणून त्यांना सांगायचो, म्हणजे एकदम शिस्तीत त्यांना सांगायचो की जे पण मला रिपीट झालं तरी मी सांगायचो की कारण मला असं वाटायचं की जर त्यांचे हे भय निघून गेले, त्यांना असं वाटलं की याचा पर्याय आहे, तर मग ते पण त्याच्या बाहेर पडतील, ते भयच्या बाहेर येतील. तर मी सांगायचो त्यांना. आणि असं नव्हतं की ऑर्फनेजमध्येच जायचं आहे, पण एक जेव्हा मी जॉब सोडली असं वाटायचं की माझं ऑल्टरनेट स्किल काय आहे. म्हणजे मला इंजिनिअरिंग येते, पण त्याच्याशिवाय काय येतं मला माहीतच नाही. तर ते काय आहे, तर मग ते वेगवेगळे एक्सपेरिमेंट करत होतो मी की मला सोशल सर्व्हिसमध्ये काय जमेल का, कारण तिथे माझं थोडं इन्क्लिनेशन आहे. कारण मला तिथे असं वाटतं की चांगले माणसं भेटतं आपल्याला दरवेळी. तर मी माझं थोडं इन्क्लिनेशन होतंच तिथे पुण्यापासूनच. तर मी म्हणजे मी ट्राय केलं. जसं मला कोलंबियामध्ये एक माणूस भेटला होता, अमेरिकाचा. कोलंबियामध्ये एका जागी भेटला होता. तो मला त्यांनी मला सांगितलं होतं की पेरूमध्ये असा एक ऑर्फनेज आहे, मी तिथे थांबलो होतो, जर तू गेला तिथून तर बघ तुला वेळ भेटेल तर. तर मी असंच ऑर्फनेजमध्ये गेलो, त्याच्या डायरेक्टरला विचारलं की मी इथे एक व्हॉलंटिअरिंग करू शकतो का एक आठवड्यासाठी. तर ते म्हणाले हो चालेल. तर त्यांनी 1-2-3 असं व्हेरिफिकेशनचे प्रश्न विचारले, पासपोर्ट बघितलं आणि मग ते होकार दिली त्यांनी. आणि मग मला इतकं आवडलं तिथे की अरे किती छान आहे हे सगळं. तर मग मी तिथेच थांबलो आणि हो ठीक आहे, एक आठवडा अजून असे 3 महिने झाले. तर मग त्यानंतर माझा विजा संपत होता. तर मग मला बाहेर जावं लागलं त्या देशाहून. तर मग मी दुसऱ्या देशात गेलो आणि असं वाटलं की आपण हे कुठेही करू शकतो, असं नाही का तिथेच केलं पाहिजे. तर सगळीकडे जिथे पण जायचं तिथे विचारायचो की इथे कुठे आहे का ऑर्फनेज कुठला. तर सगळीकडे असे वेगवेगळे ऑर्फनेज भेटायचे. आणि मग जिथे पण जास्त वेळ आहे मला त्या देशात, विजाची काय हे नाही आहे, धडपड नाही आहे, तर मग थांबून काहीतरी करायचं असं. बरं, ते विजा प्रश्नाकडे येणार आहे की तो कसा काय पुढे तो सगळ्या गोष्टी कशा त्या पूर्ण करायचा. पण त्याने कोलंबियाचा उल्लेख केला, तिथे एक माणूस भेटला, त्याने सांगितलं पेरूला जा. त्याच्यावरून मला आठवलं की योगायोग आपल्या आयुष्यामध्ये, भारतीयांच्या आयुष्यामध्ये सगळ्यात जास्त होतात ते हिंदी सिनेमामध्ये. मेले में बिछडा हुआ भाई काहीतरी वर्षांनी परत भेटतो. आपण म्हणतो की जग खूप छोटं आहे, एकदा भेटलेली माणसं पुन्हा कधीतरी भेटू शकतात, पण ही जी शक्यता आहे ना ती योगीच्या बाबतीत अगदी पूर्णपणे ती खरी होते. म्हणजे योगीला मी लिहून आणलंय कारण माझ्या लक्षात राहणार नाही म्हणून, की योगीला पोर्तुगालमध्ये एक मुलगी भेटली बरं का, आणि तीच मुलगी पुन्हा चायनालाही भेटली. क्रोएशियाला एक सायकल स्वार भेटला त्याच्यासारखा, तो त्याच्याबरोबर 1000 किलोमीटर, तो अगदी सहज सांगतो, 1000 किलोमीटर होता तो माझ्याबरोबर. तो आणि त्याची बहीण दर देशामध्ये त्याला भेटत गेले काहीही न ठरवता. एक मैत्रीण त्याची, ती भलत्याच देशात त्याला कुठल्या तरी भेटली. तिने सांगितलं चायनाला जाशील, तिथे माझा भाऊ आहे त्याला भेट. हा चायनाला गेला, तिथे त्या भावाला इंग्लिश शिकवलं. ती मैत्रीण पुन्हा एकदा त्याला भेटली. पेरूला एक मुलगी भेटली, तिच्याशी मैत्री झाली.
तिला भेटायला. हा कुठे गेला असेल, हा गेला कंबोडियामध्ये, तो तिला तिथे पुन्हा एकदा भेटला. खूप खूप प्रचंड किस्से आहेत. योगी काय आहे हे सगळं? प्लॅन नव्हतं काहीच. आता काय म्हणजे भेटतात लोक. आणि इथे आम्ही एक कार्यक्रम झाल्यावर पुन्हा दुसऱ्याच कार्यक्रमाला भेटतो. मध्ये आमची भेटच होत नाही. जसं मी एक उदाहरण सांगतो साऊथ अमेरिकाचं. तेव्हा मी मोटर बाईकवर होतो आणि ती मुलगी होती अर्जेंटिनाची. ती पहिल्यांदा मला कोलंबियामध्ये भेटली आणि मग ती परत पेरूमध्ये भेटली आणि ती परत इक्वेडोरला भेटली, बोलिव्हियाला भेटली. आणि आमचं असंच असायचं की एकदा असं विचारलं की कुठे आहे, तर मी सांगायचो मी असं सुक्रे एक शहरामध्ये आहे. तर मी पण सुक्रेमध्ये आहे. तू कुठे आहे तू? मी म्हणतो मी या स्ट्रीटवर आहे. मी त्याच स्ट्रीटवर आहे. तर असं व्हायचं की कुठे आहे तू? मग 100-200 मीटर ते कुठेतरी असेल, तर मग जाऊन भेटायचं. अरे अजून काय? आणि मग असं काय सांगून नाही जायचं की आम्ही तिथे चाललो या डायरेक्शनला. ती वरती चालली होती कोलंबियाच्या डायरेक्शनला. ती तिथे जाऊन परत आली, पण ती बस आणि प्लेन घेत होती आणि मी मोटरबाईकवर होतो. तर असं काय आमचं लिंक नव्हतं की आम्ही इथे भेटणार आहोत, हे करणार आहोत. तर एकदम कोइन्सिडेंटली भेटायची ती. आणि तिचाच भाऊ मला क्रोएशियामध्ये भेटला. आणि मग आम्ही सोबत 1000 किलोमीटर फिरलो. त्यानंतर अशी खूप लोक आहेत जसे माझ्यासोबत काम करायचे 10-12 वर्ष अगोदर. माझ्यासोबत कतारमध्ये 2 चायनीज मुली होते, ते काम करायचे माझ्यासोबत. तर ते परत चायनामध्ये भेटले. असे माझे जुने जितके स्कूलचे किंवा कॉलेजचे किंवा माझ्या कामाच्या जागीचे लोक पण भेटायचे. कधी कधी असंच व्हायचं की ते फेसबुकवर माझा कुठला पोस्ट बघितला त्यांनी की ते म्हणायचे तू इथे आहे, आणि मग ते म्हणायचे मी पण आहे, म्हणजे तू आहे का इथे का निघून गेला? तर मी म्हणायचो ना आहे इथे मी, तर भेट ना मग असं. तर असं पण व्हायचं. तू दररोजचे अपडेट फेसबुकला टाकायचास का? नाही, व्हायचं काय की माझे आई वडील तर त्यांना असं कुठे आहे तर त्यांना असं वाटायला नको की मी काहीतरी परत गेलो म्हणजे. म्हणजे बघा, जग छोटं आहे. जग इतकं छोटं झालंय की आई बाबांच्या कायम नजरेसमोर राहतंय पोरग कुठल्याही देशात जाऊ. तर 1-2 फोटो टाकून एक पोस्ट टाकली की त्यांना असं व्हायचं हां तर आहे तो. तर असं देशांचे नाव पण सांगितलं त्यांना तर असं वाटायचं की हा कुठला देश आहे म्हणजे. तर एकदा मी आईला सांगितलं होतं मी उझबेकिस्तानमध्ये आहे. तर ते काय देश आहे, तू एक सोप्या देशमध्ये ये आणि ते सांग मला. तर ती म्हणायची तू चायनाला एकदा पोचला की मला सांग. तर ते पण व्हायचे, त्यांना पण असं त्या देशाचं काय माहीत नाही. तर असं पण झालंय. तर त्यांना एक थोडंफार म्हणजे त्यांना त्रास नको व्हायला की कुठे गेला, ते पोलिसांकडे जातील, मग कुठे आहे त्याचा काही पत्ता नाही आहे. तर मग ते पोलीस इंटरनॅशनल नको व्हायला म्हणून ही सगळी काळजी होती. हो, तर एक पोस्ट टाकला की ते संपतो. पण एक सुरुवातीच्या काळात थोडंफार लिहित पण होतास ना तू हे सगळं? हो, इनिशियली असं वाटायचं की मनात खूप काय काय चालू आहे. तर मी दररोज एक पान किंवा जितकं मला लिहायचं आहे मी लिहून काढायचं की मी आज हे केलं, मला हे वाटलं. असं काही त्याच्यामध्ये हे नव्हतं की यामुळे मला असं वाटतंय. कन्क्लुजन्स नव्हते त्याच्यामध्ये. फक्त जे आहे तसंच लिहून टाकायचं. त्याला काय त्याच्यावर विचार नाही करायचा की मला का असं वाटतंय, का झालं असं. फक्त हे आज मला हसू आलं, आज मला रडू आलं, आज मला हे झालं, आज मला ते झालं, आणि हा विचार केला, त्या विचार केला, असं लिहून काढायचं फक्त. आणि एक वेळ आली जॉर्जियामध्ये जेव्हा मी पोचलो, तिथे बर्फ झाली होती. तर मला थांबावं लागलं तिथे 4 महिने. तर तिथे मी एक ऑर्फनेजमध्ये व्हॉलंटिअरिंग सुरू केली आणि
त्यावेळी असं वाटलं मला की एक ते इमोशनशी माझं डिस्कनेक्ट झालं आहे, की मी स्वतःच्या इमोशन्सला एक बाहेरून बघू शकतो आता लिहिण्यामुळे. की तुम्ही फक्त त्याला ऑब्झर्व करताय ना, तर एक ऑब्झर्वेशन मोडमध्ये जाता तुम्ही, की फक्त तुम्ही ऑब्झर्वेशन करताय त्याला काय तुम्ही त्याचा पर्याय काढत नाही, त्याला काय कौतुक करत नाही त्याचं. फक्त तुम्ही बघताय की काय चालू आहे. तर त्यानंतर ते स्किल डेव्हलपच झाला तो, की बाहेरूनच तुम्ही बघू शकता. तर मग त्या लिहिण्याची काय गरज वाटली नाही त्याच्यानंतर. तर म्हणजे तिथपर्यंत जॉर्जियामध्ये खरा योगीला भेटला, असं सुरुवात झाली असेल. मला वाटतं सुरुवात खूप अगोदरच झाली असेल. आणि मग प्रवास सुरू झाला. हो. योगी, तू म्हणतो की रात्री राहायला लोकांनी बोलवलं राहायला, पण असं कधीच झालं नाही का की एखादा बिटर अनुभव आलेला आहे? नाही, एकदा पण नाही असं की कोणी वाईटपणे बोलला की काय. कारण मी त्यांच्याशी काय मागत नव्हतो की मला तुमचं सगळं काय पाहिजे, असं काय पण नव्हतं. तर ते स्वतःहून मला जे आहे ते द्यायचे. कधी कधी मी जाताना माझ्याकडे ते लंच किंवा जास्त जेवण असे फ्रुट्स वगैरे पॅक करून द्यायचे की हे रस्त्यासाठी घेऊन जा. आणि सगळ्याच देशांमध्ये झालंय ते. आणि जे आपले वेंडर असतात फळं वगैरे विकायला, ते पण असं मी जात असेल, हळूहळू सायकल हळूहळू चालते ना, तर त्यांना खूप वेळ असतो की याला कोण आहे तो येतोय आणि म्हणजे कौतुक असतो त्यांना एक. ही प्रवृत्ती जी आहे माणसांची की थांबा, विचारा कोण आहे बघा, ही आहे म्हणजे सगळ्या देशांमध्ये. म्हणजे ते क्युरिओसिटी असते आणि ते आहे म्हणजे ते खूप चांगलं आहे. म्हणजे तुम्ही जिवंत आहात. की तुमच्यामध्ये क्युरिओसिटी आहे, हे कशाला ते कशाला, हे कसं काय, हे काय करतोय, ते क्युरिओसिटी ते चांगली आहे. योगी, असं कधी झालं का, ते एक गाणं आहे आपल्या, जुनं गाणं आहे हिंदी सिनेमातलं, जोगी जब से तू आया मेरे द्वारे वगैरे, तर असे काही बंध कुठे निर्माण झाले का? ते झालेले आहेत कारण म्हणजे योगी तू सांगच ते, पण मला राहवत नाही म्हणून मी सांगतेय. मुस्लिम कम्युनिटी मधली एक मुलगी, तिच्या वडिलांनी मागणी घातली योगीला. आता किस्सा सांग. आणि कुठल्या देशातली होती ती? मी इराणमध्ये जात होतो आणि इराणमध्ये सगळेच लोक घरी बोलून तुम्हाला सगळं काय तुमचं सन्मान पण होतो आणि खूप लक्ष देतात तुमच्याकडे. तर तिथल्या एक फॅमिलीला मी खूप आवडायचो. तर त्यांनी मला 1 दिवस नाही, 2 दिवस नाही, थांब असं करून 3 दिवस काढले मी तिथे. आणि ती खूप चांगली जागा होती. तर मलाही सोडून जायचं असं मला वाटत नव्हतं. खूप छान जागा होती. तर वातावरण खूप छान, ते बोलायला इतके निर्मळ आणि खूप छान होतं सगळं काही. तर त्या मुलीला मी आवडायचो, एका मुलीला. तर ती म्हणजे तिला इंग्लिश येत नाही, मला फारसी जास्त फार येत नाही. आणि फारसी जे उर्दूचे जे लेटर्स असतात त्याच्यामध्ये ती लिहायची, मी त्याला ट्रान्सलेट करून उत्तर द्यायचो. तर ते फक्त टचमध्ये होती, असं की हां मी टचमध्ये आहे असं तसं. आणि ती बहुतेक मी जेव्हा उझबेकिस्तानमध्ये जेव्हा पोचलो तेव्हा ती म्हणत होती की मला तू आवडतो, हे ते. तर मी तिला म्हटलं की मला म्हणजे काय माहिती नाही तुझ्याबद्दल आणि आपलं काय कॉमन लँग्वेज नाही आहे. आणि मला ते मी विचार पण करत नाही त्याचं, हे सगळ्या गोष्टींचा. तर म्हणजे तू टचमध्ये राहा, आपण बघू काय होतं ते. आणि मग मी जेव्हा घरी पोचलो, त्याच्या वडिलांना जेव्हा माहिती पडलं, कारण तिचे वडील तिचं लग्न करत होते. तर ती घाबरून तिने आपल्या वडिलांना सांगून दिलं की मला हा आवडतो, त्यांच्याशी बोला. तर त्यांनी मला कॉन्टॅक्ट केलं मेसेजवर. त्यांना पण जास्त इंग्लिश येत नाही. तर त्यांनी पण मेसेज लिहिले की तिला आवडतो तू, आहे ते, तुला जर म्हणजे तुला आवडत असेल तर तू आपल्या वडिलांशी म्हणजे आईवडिलांशी बोलून घे आणि मग आपण बघू. तर मला असं वाटलं की ती कधीच घराच्या बाहेर पडली नाही आहे, तिच्या शहराच्या पण बाहेर पडली नाही आहे. आणि मी ज्या जर्नीमध्ये आहे त्याच्यामध्ये तिचे जे एक्सपेक्टेशन्स असतील ते खूप वेगळे असतील. तर
मला असं वाटलं की खूप क्लॅशेस होतील याच्यामुळे. तिला वाटेल मी आयफेल टावरच्या खाली जाऊन फोटो काढायची आणि मला वाटेल की नाही आपण हिमालयामध्ये जाऊ. तर ते कधीच म्हणजे मला असं वाटलं की मी त्या नाही सूट होणार हे. आणि त्या डिरेक्शनमध्ये मी विचार पण करत नव्हतो. मग त्याच्यामुळे हे सगळं आईपर्यंत जाऊच दिलं नाही का? नाही, त्यांना माहिती आहे ते. ओ, आईचं काय म्हणणं होतं पण मग? तिला आवडायची ती. घ्या. ती खरंच खूप गोड आहे पण पण योगी एक सांग की जेव्हा त्या मुलीच्या वडिलांचा तुला मेसेज आला, त्यांना माहिती होतं तू कुठल्या धर्माचा आहेस, काय आहे? हो हो बर. हो. पण आपल्याला वाटतं असं की ते मुस्लिम देश आहे म्हणजे ते खूप असे असतील तसे असतील, ते आपल्या मनात असतात हे सगळं. पण तुम्ही जर तिथे गेले तर तुम्हाला दिसेल की ते सगळं काय करतात. बर. आणि त्यांच्यामध्ये पण खूप वेगवेगळे प्रकारचे लोक असतात. जसे एक गुट आहे तजिकिस्तान, अफगाणिस्तान आणि पाकिस्तान हा रिजनमध्ये, पूर्ण नाही एक रिजन आहे त्यातला कॉमन जो पार्ट आहे त्यांचा, तर त्यांना इस्माइलीज म्हणतात. तिथे मुली आणि मुलगा आणि मुलगी हे समान आहे, त्यांच्यासाठी ते काय पण वेगळं नाही आहे. बर. तिथे जे खूप फॉरवर्ड आहे शिक्षणमध्ये, जे त्यांचे नियम असतात. आपल्या इथे जसं डावरी वगैरे हे आता पण सुरू आहे, कास्ट वगैरे सुरू आहे, तिथे काय पण नाही ते. बर. तर ती कम्युनिटीज खूप जास्त फॉरवर्ड मध्ये आहे. बर. आणि आपण तसं विचार पण नाही करू शकत की एका माउंटनमध्ये हे लोक जगताय आणि ते इतकं पुढचं विचार करताय, पुढारलेले आहेत. हां. हे कधी आपल्यापर्यंत येतच नाही. म्हणजे तू एवढे 31 देश फिरलास, धर्म, जात, स्किन आपली विशेष करून, याचा फार काही प्रभाव नसतो लोकांवर का? इनिशियल एक प्रेज्युडिस आपल्याला असते. जर आपल्या देशात कोणी सफेद रंगाचा माणूस आला की आपल्याला वाटतो हा खूप रिच असेल, आपल्याला प्रेज्युडिस असतं. हां, फॉरेनर, फिरंगी जसं म्हणतात आपण. तर आपल्याला वाटतं की तो खूप श्रीमंत असेल, तो असा असेल, खूप स्मार्ट असेल, जास्त एज्युकेशन असेल, त्याच्याकडे 2-3 गाड्या असेल त्याच्या घरी. पण असं काय नसतं. त्यांच्यात पण लोक असतात ज्यांना खूप कष्ट करावे लागतात आपल्या घरी. काही काही लोक खूप लहानपणीच 18च्या खाली कामं करतात फक्त पैसे जमवण्यासाठी की आपण फिरायला जाऊ किंवा काहीतरी विकत घेऊ, असं ते स्वतःहून करतात. खूप कष्ट करतात. असं नाही की त्यांना सगळं काही फ्री भेटतंय तिथे. तर तिथे खर्च पण खूप जास्त आहे. आणि एक इनिशियल हेजिटेशन असतो लोकांमध्ये धर्माविषयी, की जसं मला खूप लोक विचारायचे की तुम्ही बीफ खाता का? तर त्यांना असं वाटायचं की आम्ही तर खातोय, आम्हाला असं वाटतंय की इंडियामध्ये बीफ खात नाही, तर आम्ही तुला वाढू का असं. तर कधी कधी मी त्यांना सांगायचो की त्याचं आणि रिलिजनचं काय हे नाही आहे, हे गैरसमज आहे लोकांची की हे धर्म आहे हे ते. तर ते समजायचे ते पण. आणि त्यांना काय वाटायचं नाही की हा वेगळा धर्म आहे. कधी कधी विचारायचे तुझा धर्म काय, तुझा धर्म काय. कारण त्यांनी जसं तिथून खूप फॉरेनर्स जातात, पण असं ब्राऊन स्किनचा माणूस कुठे त्यांनी बघितलं नव्हता. तर त्यांना असं वाटायचं की हा कुठला धर्माचा आहे. म्हणजे त्यांना असं वाटायचं की बाकी जे फॉरेनर्स आहेत त्यांना माहिती की ते ख्रिश्चन्स आहेत, पण हा कुठला धर्माचा आहे माहीतच नाही त्यांना. तर ते विचारायचे तुझा धर्म काय. तर मी नाही सांगायचं त्यांना, कारण माझा धर्म नाहीच आहे. तर मी त्याच्यात विश्वास करत नाही. तर मी फक्त त्यांना सांगायचो माणुसकी ही माझा धर्म आहे. आणि जर त्यांनी असं जोर दिला की नाही मला सांगच, तर मी त्यांना विचारायचो तुला काय पाहिजे, मी ती सांगतो. हे अतिशय चांगलं उत्तर आहे. पण तू आता म्हणलंस की त्यांनी कधी ब्राऊन स्किनचा माणूस फिरताना बघितला नाही. नाशिककरांनी एवढा फिरलेला माणूसही कधी बघितलेला नाहीये ना. मगाशी योगीने उल्लेख केला की लिहित होता काही काळ तो, आणि जेव्हा स्वतःला बघू लागला बाहेरून, आपण आध्यात्मिक दृष्टीने जर विचार केला तर ही एक अवस्था आहे. त्या अवस्थेला योगी आला की नाही हे मला सांगता येणार नाही,
पण या प्रवासामध्ये एक मात्र झालं असं की डिप्रेशनमध्ये असलेली लोक, फ्रस्ट्रेट असलेली लोक, ह्यांना योगीने खूप हात दिला. अनेक जण बाहेर आली ह्याच्यातून. योगी, त्याच्याबद्दल आम्हाला ऐकायला आवडेल. त्याची काही 1-2 उदाहरणं सांगशील तर. एक म्हणजे मी जेव्हा क्रोएशियामध्ये होतो, मला एक ऑस्ट्रिया एक देश आहे जर्मनीच्या बाजूला, तिथून एक माणूस कॅम्पिंग करत होता माझ्या बाजूलाच. तर मी एका म्हणजे तिथे कुठे पण कॅम्पिंग नाही करू शकता तुम्ही एक ठराविक जागा असते, तिथे तुम्ही जाऊन त्यांना पण तुम्ही थोडंफार पैसे द्यावे लागतात, बरं. फक्त एक टोकन म्हणून. पण ही जागा थोडी महाग होती आणि काय त्याचा पर्याय नव्हता. तर मी तिथे गेलो होतो आणि मी कॅम्पिंग करत होतो तिथे. आणि तो माणूस मला भेटला. तो एकटाच होता, त्याच्याकडे सगळं काही, मोठी गाडी तो घेऊन आला होता, त्याच्यामध्ये त्यांनी छोटी बाईक पण टाकली होती, सायकल होती, मोटर बाईक होती, सगळं काय तो घेऊन फिरत होता. आणि पण तो एकटा होता. आणि त्यांनी मला विचारलं की तू डिनरसाठी जाणार आहे का? तर मी म्हटलं हो, आपण सोबत जाऊ. तर त्या डिनरमध्ये त्यांनी असं सांगितलं की मी जॉब सोडून दिला आहे, कारण माझ्या देशामध्ये सगळे इमिग्रंट्स आले आणि ते काय काम करत नाही आहे, तर मी पण नाही करणार आहे असं. तर ते आमच्या देशाचे सगळे पैसे घेऊन जात आहे. तर मला असं वाटलं की म्हणजे ते लोक ज्या देशाचे आहेत त्या देशांना तुमचे लोक जाऊन लुटून आले होते, तर हा पैसा त्यांचाच आहे. तर ते लुटतात नाही, ते फक्त घ्यायला आले परत. तर असं काही नाही की ते लुटताय तुला, तर तुला फक्त समजून घ्यायला पाहिजे की ते लोक विनम्रतेने आणि काम करून घ्यायला आले. तर तुला असं हे करतात नाही, तुला मारधाड नाही करत आहे तुझ्यासोबत. तर हे तुझ्यासाठी तर चांगली गोष्ट आहे की तुला असं चांगला एक्झाम्पल तुझ्या समोर येत आहे, तर तुला कशाला जॉब सोडायची गरज आहे. तर तो म्हणाला हो, म्हणजे त्याला पटलं. हो, ते पटलं त्याला. आणि एक कतारमध्ये तुझी एक कलिग होती, तिचे बाबा वारले होते, ते थायलंडमध्ये, इंडोनेशियामध्ये. तू त्यांच्या घरी गेलास आणि खूप ते घर एका वेगळ्याच मूड मधनं बाहेर आलं. तर असेही सगळे तू प्रकार केलेले आहेस. म्हणजे ती इतकी जुनी, म्हणजे माझी फर्स्ट फॉरेन फ्रेंड होती ती. आणि आम्ही एकदाच भेटलेलो आणि तिच्यानंतर मग ती दुसरीकडे, मी दुसरीकडे. पण असं कधी कधी टचमध्ये यायचो आम्ही की अरे कुठे आहे, कसं आहे. आणि मग एकदा जेव्हा मी चायनामध्ये होतो तेव्हा ती म्हणाली की माझे बाबा वारले. आणि 1 महिना झाला, 1.5 महिने झाले, पण ती तो टॉपिक सोडतच नव्हती. तिला ते अफेक्ट झालं होतं. तर मला असं वाटलं की मी इतकं जवळ आहे आता इंडोनेशियाशी, तर मग थोडंफार तिला सपोर्ट केला पाहिजे. तर मी माझी सायकल बँकॉकला जेव्हा मी पोचलो तेव्हा बँकॉकला मी माझी सायकल ठेवली आणि एक फ्लाईट घेऊन मी तिच्या घरी गेलो. त्याच्या घरी जाऊन फक्त असं गमतीचे काहीतरी करायचं, थोडं त्यांना हसवायला काहीतरी करायचं आणि बस, म्हणजे तितकंच करायचं. अजून त्याला आपण सॉल्व्ह नाही करू शकत, पण थोडंफार त्यांना एक ऑल्टरनेट ऑप्शन द्यायचं की हसणं पण एक ऑप्शन आहे असं. ते विसरतात त्या सगळ्या गोष्टींमुळे. तर ते फक्त त्यांना रिमाइंड करायचं की तुम्हाला फक्त त्या दुःखामध्ये इतकं स्वतःला विसरून घ्यायची गरज नाही. आपल्याला माहीत पण नाही मृत्यू काय आहे, काय झालं आहे. आपल्याला ते शिकवलं आहे की मृत्यू झाली की रडायचं, कोणी नवीन बाळ आलं की हसायचं, सेलिब्रेट करायचं. तर आपल्याला ते लहानपणीपासून शिकवलं आहे. असं नाही, आपलं स्वतःचं नेचर नाही आहे ते की आपण स्वतःहून करणारच. जर एका लहान मुलाला तुम्ही सोडून दिलं की तुला काय करायचं आहे ते कर, तो जर जेव्हा नवीन बाळला बघणार, तो असं हसणार नाही किंवा सेलिब्रेट नाही करणार. त्याच्यासाठी तो खूप नॉर्मल असेल. जर कोणी मेला तरी तो खूप नॉर्मल असेल. त्याला एक एक्स्ट्रीम इमोशन अटॅच नाही करत. ते आपल्याला शिकवलं गेलं आहे म्हणून आपण करतो त्याला. आणि हे मला जॉर्जियामध्ये कळलं होतं की आपण असं करतोय.
हां हां जेव्हा मी जॉर्जियामध्ये विंटरमध्ये ऑर्फनेजमध्ये होतो तेव्हा ते मुलं डिसेबल्ड होते, म्हणजे त्यांना मेंटल आणि फिजिकल डिसेबिलिटीज होती. आणि माझ्या मनात त्यांना बघून फक्त दया होती की अरे किती वाईट होतं यांच्यासोबत, याचं पाय काम करत नाही. तो म्हणजे लहानपणापासूनच त्याचा काय पाय पॅरलाइज्ड होता. तर मला असं वाटायचं की या मुलांना किती त्रास होत असेल. की मला असं माझ्या मनात एकदम हे झालं होतं. पण एका सायकोलॉजिस्ट जी होती तिथे, तिला मी सांगितलं हे कसं हे जगणार, हे यांचं काय होणार आहे. तर ती मला सांगत होती की हे जे इमोशन्स तू दाखवते तुझ्या मनाचे आहे. हे काय त्यांना वाटत नाहीये. ते खुश आहे. मुलांना वाटत ते खुश आहे. त्यांना काय त्यांचं पायांचं काय वाटत नाही. ते खुश आहे. तर त्यावेळी मला असं वाटलं की जे इमोशन्स असतात, जसं हसणं, रडणं, हे सगळं आहे, हे कुठे वापरायचं हे आपल्याला शिकवलं गेलं. हे सगळं आपल्याला येतं. आपल्याला हसू पण येतं, रडू पण येतं, सगळं आहे ते आपल्यामध्ये. सॉफ्टवेअर आहे ते, पण कुठे त्याला वापर करायचं हे आपल्याला शिकवलं गेलं. त्याचं आपल्याला नॅचरल काय इन्स्टिंक्ट नाही की इथे आपल्याला हसलं पाहिजे, इथे रडलं पाहिजे. तर हे सगळं तू त्या सगळ्या प्रवासात बघितलं आणि खरोखर इतके किस्से आहेत की त्याच्यावर जर बोलायला गेलं की योगींनी किती लोकांना बाहेर आणलं ह्या परिस्थितीतून, तर मला वाटतं की 2-3 तास तरी आपल्याला त्याच्यावरती ते सगळे किस्से ऐकत इथे आपण स्तब्ध बसून राहू. पण अजून पुढे आपल्याला बरंच जायचंय.